All of you, welcome to our crop science lecture. So, in previous lecture, we discussed regarding the fruit morphology, part first. In that lecture, we discuss regarding the what is meant by fruit. Then we see the different parts of the fruit such as epicarp, mesocarp, endocarp, and seed. So these different regions will be have been discussed in that lecture, as well as we see the classification of the fruits such as simple fruit, aggregate fruit, and multiple fruit. In that lecture, we seen what is meant by simple fruit, what is meant by aggregate fruit, what is meant by multiple fruit, and which are the examples of that categorization. So, in that lecture, we see simple fruit. It means when only one fruit develops from single ovary of the flower, that fruit is called as simple fruit. म्हणजे एकाच ओव्हरीपासून एक फ्रूट डेव्हलप होत असेल तर त्याला आपण सिम्पल फ्रूट असे म्हणतो. ॲग्रिगेट फ्रूट म्हणजे काय? An aggregate fruit is an collection of simple fruits or fruitlets developing from the apocarpus pistil of the flower. जेव्हा सिम्पल फ्रूट्सचं कलेक्शन असेल, बंच असेल आणि अशा प्रकारचे फ्रूट्स जर त्या गायनोशियम, ज्याला आपण पिस्टिल असे म्हणतो, किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट यापासून डेव्हलप होत असतील तर त्या फळांना आपण ॲग्रिगेट फ्रूट्स असे म्हणतो. आणि लास्ट जो आहे तो आहे मल्टिपल फ्रूट. मल्टिपल फ्रूट म्हणजे काय? तर एखादं फ्रूट त्या फ्लावरच्या एंटायर इन्फ्लोरेसन्स, जो इन्फ्लोरेसन्स असतो त्याचा, तर एंटायर इन्फ्लोरेसन्समधून जर डेव्हलप होत असेल तर त्याला आपण मल्टिपल फ्रूट असे म्हणतो. त्यानंतर त्या लेक्चरमध्ये सिम्पल फ्रूटमध्ये आपण वेगवेगळे जे वेगवेगळे टाईप्स असतात, म्हणजे ड्रूप टाईप, बेरे टाईप, पेपो टाईप, पोम टाईप, ह्या फळांचं आपण कॅटेगरायझेशन बघितलं, त्याच्या डायग्राम बघितल्या. तर ह्या लेक्चरमध्ये आपण जे उर्वरित टाईप आहेत फ्रूटचे ते आपण अभ्यासणार आहोत. सो लेट स्टार्ट. इन लास्ट लेक्चर वी सी सम parts or some types of simple fruits. So remaining type of simple fruits are discussed in this lecture. So dehiscent dry fruit, it is also type of simple fruit. In these fruits or in this type of the fruits consist of hard textures and wood like leathery appearance, which oftenly split when these fruits become mature to shed the seeds. Then another, that is follicles, have a single carpel open along one stem when the seeds are to be released. For example, milkweed, then peonies, columbines, magnolia, these are the examples of this type of fruits, that is follicle. तर हे फॉलिकल जे आहे हे फ्रूट कसं असतं त्याला आपण काय म्हटलं आहे, डेहिसंट. तर याचा अर्थ काय होतं की जेव्हा हे फ्रूट मॅच्युअर होतं तेव्हा ते बस्ट होतं, फुटतं, आणि त्यातून ज्या सीड्स असतात त्या काय केलं तर बाहेर पडल्या जातात. तर हे कशासाठी असतं की त्या सीडचं डिस्पर्जन, म्हणजे हा जो प्रकार आहे प्रामुख्याने जी गवत असतं, वीड्स असतात, त्यांच्यामध्ये हे दिसून येतं. कारण वीड्सचं जे डिसेमिनेशन असतं, जो स्प्रेड असतो तो नॅचरली घडत असतो. म्हणजे वेगवेगळे एजंट्स असतील, विंड असेल, वॉटर असेल, यांच्याद्वारे त्याचं काय असतं, डिसेमिनेशन होत असतं किंवा स्प्रेड हा होत असतो. मग या प्रकारच्या प्लॅन्टमध्ये किंवा या प्रकारच्या फ्रूटमध्ये काय होतं की जे फ्रूट असतं ते टेक्स्चरने हार्ड असतं, त्याला उडी ॲपिरन्स असतो म्हणतो, म्हणजे जसं लाकूड दिसतं त्याप्रमाणे बरेचसे ते तुम्हाला दिसून येतात. आणि जेव्हा हे फ्रूट मॅच्युअर होतं तेव्हा ते काय होतं, ओपन होतं किंवा बस्ट होतं, आणि आतले जे सीड्स असतात ते काय होतात, त्या हवेमार्फत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातात, ज्याला आपण सीड डिस्पर्सल असे म्हणतो. नेक्स्ट टाईप इज दॅट इज लेग्युम्स ऑर पॉड्स. तर अशा प्रकारच्या फळांना किंवा फ्रूटला आपण पॉड्स, ज्याला मराठीमध्ये आपण शेंगा असे म्हणतो. इट डिराइव्ह फ्रॉम सिंगल कार्पेल स्प्लिट इंटू 2 सीड बिअरिंग द हार्ट्स, गार्डन पीज, बीन्स, पीनट. तर ह्या ज्या टाईपचे फ्रूट्स आहेत ज्याला आपण पॉड्स किंवा लेग्युम्स म्हणतो, जसं ग्राउंडनट असेल, पी असेल, बीन्स असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे क्रॉप्स असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं स्ट्रक्चर दिसून येतं फ्रूटचं, ज्याला आपण काय म्हणतो, पॉड्स किंवा शेंगा असे म्हणतो. देन सिलिक्यूज,
Seeds reside on a partition between the hulls of the ovaries, mustard plant, watercress. तर हे सिलिक्स हा जो टाईप आहे ज्याच्यामध्ये ज्या शेंगा असतात त्या शेंगा जे जर तुम्ही त्याचं डिसेक्शन केलं ते हाल्स जो असतं म्हणजे ती पोड म्हणजे शेंग जर तुम्ही फोडली तर त्या हालमध्ये काय असतात तुम्हाला त्या ओव्हिल किंवा ओव्हरी दिसून येतात. म्हणजे जे ओव्हरी तुम्हाला या ह्याच्यामध्ये दिसून येत आहे की ऑटर स्ट्रेस असेल किंवा मोहरी असेल याच्यामध्ये त्या शेंगमध्ये तुम्हाला सिल्क म्हणजे स्प्लिट दिसून येतात. म्हणजे मध्ये जी जागा असते त्याला स्प्लिट म्हणजे एक चर असते त्याला आपण स्प्लिट असे म्हणतो त्यालाच आपण सिल्क म्हणतो. तर अजून तुम्हाला इथं ओव्हिल व्यवस्थित दिसू शकते. देन कॅप्सूल्स. This derives from the compound ovaries. Two or more carpels split along seams or forming the caps or pores. तर असे काही वनस्पती असतात ज्यांचे फ्रूट्स हे कॅप्सूलसारखे असतात म्हणजे गोल आकाराचे असतात किंवा त्याला आपण काय म्हणतो कॅप्सूल. म्हणजे त्याच्यावर हार्डी स्ट्रक्चर असतं जे त्याच्या सीडला काय करत असतं प्रोटेक्ट करत असतं. जसं आपण कॅस्टर एरंड सगळ्यांनी तुम्हाला पाहिलं आहे तर एरंडचे जे फळं असतात किंवा सिसॅमम असेल तर ह्या वनस्पतींची जी फळे असतात ते एका ठराविक आवरण असतं म्हणजे गोलाकार असेल किंवा त्याचा शेप जरा वेगळा पण असू शकतो. तर त्या प्रकारचे जर फ्रूट्स असतील तर त्याला आपण काय म्हणतो कॅप्सूल्स असं म्हणत असतो. इनडेहिसंट ड्राय फ्रूट्स have hard texture and wood like leathery appearance, remain close at maturity, thus leaves their seeds inside them. तर मग असे आपण पाहिले की डेहिसंट फ्रूट्स पाहिलेत आणि हे काय आहेत इनडेहिसंट. आता याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की डेहिसंट आणि इनडेहिसंट असे दोन पार्ट्स आहेत. मग डेहिसंट म्हणजे काय आणि इनडेहिसंट म्हणजे काय. जे फ्रूट मॅच्युरिटीच्या वेळेस ओपन होतं किंवा बस्ट होतं आणि त्यातून सीड बाहेर पडतात असे जे फ्रूट्स असतात त्याला आपण डेहिसंट फ्रूट असे म्हणतो. लक्षात आलं. डेहिसंट आणि इनडेहिसंट असे दोन पार्ट आहेत. डेहिसंट म्हणजे काय की एखादं फ्रूट मॅच्युरेशनच्या वेळेस ओपन होतं किंवा बस्ट होतं आणि बस्ट झाल्यानंतर त्यातला जो सीड आहे ते सीड काय येतं बाहेर पडलं जातं आणि त्याचं सीड डिसेमिनेशन होतं किंवा स्प्रेड होतो एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी. तर त्या टाईपचे जे फ्रूट्स असतात त्याला आपण डेहिसंट म्हणतो. इनडेहिसंट म्हणजे काय की मॅच्युरिटीच्या वेळेस हे बस्ट होत नाही ते फ्रूट्स तसंच क्लोज राहतं. तर आणि त्याचे जे सीड असतात ते त्याच फ्रूटमध्ये राहतात त्याला इनडेहिसंट असे म्हणतो. त्याच्यामध्ये नट्स जसं ऑलनट म्हणजे बदाम तुम्ही पाहिलेलं आहे त्या बदाम जर तुम्ही फोडलं तर त्यामध्ये तुम्हाला सीड दिसून येतं. तर अशा प्रकारचे जे फ्रूट्स असतात त्याला आपण इनडेहिसंट ज्याच्यामध्ये नट्स हा एक टाईपचा फ्रूट आहे. हॅव हार्ड थिक पेरिकार्प अँड बेसल कप. that is hickory nuts, chestnut, hazelnuts, acorns, walnut. These are the examples of the nuts. डेहिसंट म्हणजे तुम्ही पाहिलं की त्याच्यामध्ये काय होतात जे बोरर कॅप्सूल्स असतात किंवा कधीकधी पॉड्स असू शकतात. तर हे काय होतं जेव्हा ते मॅच्युअर होतं त्या मॅच्युअर झाल्यानंतर काय होतं ते बस्ट होतं आणि त्यातून सीड काय करतात बाहेर पडतात. इनडेहिसंट म्हणजे त्याच्या ऑपोजिट असतं. याच्यामध्ये मॅच्युरेशनच्या वेळेस ते सीड बस्ट होत नसतं आणि बस्ट न झाल्यामुळं जरी फ्रूट मॅच्युअर झालं तरी त्यातलं सीड हे त्याच्या आतमध्येच प्रेझेंट असतं. म्हणजे त्यामध्ये एक जो टाईप आहे ज्याला आपण नट्स असे म्हणतो म्हणजे वॉलनट जसं बदाम असतं बदाम तुम्ही कठीण असतं वरून टणक असतं जेव्हा तुम्ही ते फोडतात त्यानंतर तुम्हाला त्यातलं सीड दिसून येतं. In this image you can see the type of fruits which we call nuts which are indehiscent in nature. Then caryopsis or grains, these are also type of indehiscent dry fruit. Have hard pericarp fastened to the embryo all the way around and all the Gramineae family or the grasses which consist of these caryopsis or grains. तर राईस असेल जे सिरियल्स असतात किंवा ग्रॅमिनी फॅमिलीतले बरेचसे जे ग्रासेस आहेत त्यांचं फ्रूट कसं असेल किंवा त्याला आपण मग त्या फ्रूट्सला आपण काय म्हणतो तर ग्रेन्स किंवा कॅरिऑप्सिस असं म्हणत असतो. देन ॲग्रिगेट फ्रूट, दिस इज द अनदर सब टाईप ऑफ द मेन फ्रूट टाईप दॅट इज सिम्पल फ्रूट. तर आता आपण सिम्पल फ्रूट पाहिलं. आता हा जो नेक्स्ट क्लासिफिकेशन आहे ते म्हणजे ॲग्रिगेट फ्रूट्सचं आणि इथं आपण त्याची डेफिनेशन पाहिली. ॲग्रिगेट फ्रूट म्हणजे इट इज द कलेक्शन ऑफ द सिम्पल फ्रूट्स. इट इज द कलेक्शन ऑफ सिम्पल फ्रूट्स डेव्हलप्ड फ्रॉम द पिस्टिलेट ऑफ द फ्लावर. हे काय असतात सिम्पल फ्रूटचं कलेक्शन असतं जे ओव्हरीपासून तयार झालेलं आहे. फ्रॉम वन फ्लावर दॅट प्रोड्युसेस मेनी टायनी फ्रूट्स
विच आर क्लस्टर्ड टुगेदर. ॲग्रिगेशनचाच अर्थ काय होतो की कॉम्बिनेशन, वेगवेगळ्या फ्रूटचं एका ठिकाणी कॉम्बिनेशन किंवा ज्याला आपण बंचिंगसुद्धा म्हणू शकतो. म्हणजे इथं काय होतात की एकच फळ तयार न होताना छोटी छोटी फळे तयार होतात आणि हे छोटी छोटी जी फळं असतात ते एकमेकांना क्लस्टर्ड स्वरूपात असतात. म्हणजे तुम्ही स्ट्रॉबेरी पाहिली किंवा ब्लॅकबेरी पाहिली, रासबेरी पाहिली, हे जे फ्रूट्स असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येतं की छोटी छोट्या ओव्हरी असतात, छोटे छोटे फ्रुटलेट्स असतात, ते फ्रुटलेट्स एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर जे फळ होतं त्याला आपण ॲग्रिगेट फ्रूट्स असे म्हणतो. म्हणजे इथे तुम्हाला दिसून येतं की ही रासबेरी आहे किंवा ही स्ट्रॉबेरी आहे, याच्यामध्ये जे छोटे छोटे गोलाकार दिसतात ते सेपरेट फ्रूट्स आहेत ज्याला आपण फ्रूटलेट म्हणतो. आणि ह्या सगळ्या फ्रूटलेट एकत्र येतं, कलेक्शन होतं, तेव्हा आपण त्याला ॲग्रिगेशन किंवा ॲग्रिगेट फ्रूट असे म्हणतो. इथे तुम्ही पाहू शकता की या रासबेरीमध्ये हे छोटे छोटे फ्रूटलेट्स तुम्हाला दिसून येतात जे बेरी टाईप असतात आणि हे सगळं फ्रूटलेट एकत्र आल्यामुळे जे फळ तयार झालं त्याला ॲग्रिगेट फ्रूट असे म्हणतो. म्हणजे इथे पण तुम्हाला दिसून येऊ शकतं की इथं जे छोटे छोटे फ्रूटलेट्स आहेत ते फ्रूटलेट्स कसं झालेत एकमेकांमध्ये मिक्स झालेले आहेत, बल्क झालेले आहेत. नेक्स्ट, थर्ड टाईप, इट इज अ मल्टिपल फ्रूट. Multiple fruit, it means when the fruits is developed from entire inflorescence of that flower, then that fruit is called as multiple fruit. For example, mulberries, fig, pineapple, then durian. So these are the different fruits which are involved in multiple fruit. जे इन्फ्लोरेसन्स, एखाद्या प्लांटचं इन्फ्लोरेसन्स असतं आणि अख्ख्या इन्फ्लोरेसन्समधून जर एखादं फ्रूट डेव्हलप होत असेल तर त्याला आपण मल्टिपल फ्रूट असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल पायनॅपल म्हणजे अननस. तर यामध्ये तुम्हाला दिसून येतं की ओव्हरीमधून कसं मल्टिपल फ्रूट्स तयार झालेले आहेत, किंवा रासबेरी असेल, मलबेरी असेल किंवा अंजीर असेल, किंवा जेव्हा तुम्ही अंजीर फोडता त्यामध्ये तुम्हाला मेल फ्लावर, फिमेल फ्लावर, ओव्हरी हे सगळं दिसून येतं. इथे तुम्ही पाहू शकता की इथं डिसेक्शन घेतलं आहे अंजिराचं. जेव्हा तुम्ही अंजीर फोडल्यानंतर तुम्हाला एक टायनी पार्टिकल्स दिसतात तुम्हाला छोटे छोटे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फिमेल फ्लावर जे खालचे असतात ते मेल फ्लावर दिसून येतात आणि जे इंटर इन्फ्लोरसन्स असतं तेच फ्रूट असतं. ओके, so these are the types of fruits. So in this lecture we covered the morphology of fruit. This morphology of fruit is divided into two lectures such as part first and part second. In part first we study what is meant by fruit, then we see the basic part of that fruits, that is epicarp, mesocarp, endocarp. Then we see the classification of the fruit such as simple fruit, aggregate fruit and multiple fruit. In part 2 we see which type of the fruits are involved or consist in simple fruits, which are the different types on the which are based on their shape, on the base of size. Then we see what is meant by aggregate fruits, how the aggregate fruits are formed, which are the different examples involved in the aggregate fruits, as well as we see the what is meant by multiple fruits, how the multiple fruits are formed or developed, the different examples of multiple fruits. So these points is covered in this lecture. So from the morphology of plant or for the morphology of crop, we completed morphology of root, morphology of stem, morphology of leaf, morphology of flower, and lastly morphology of fruit. So these points, all these points are covered in this lecture. So in next lecture we see the last part of the crop morphology, that is the morphology of seed. आत्तापर्यंत आपण रूट मॉर्फॉलॉजी, स्टेम मॉर्फॉलॉजी, लीफ मॉर्फॉलॉजी, फ्लावरची मॉर्फॉलॉजी आणि फ्रूटची मॉर्फॉलॉजी, या मॉर्फॉलॉजी आपण सर्व अभ्यासलेलो आहोत. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जो शेवटचा पॉईंट आहे आपला क्रॉप मॉर्फॉलॉजीमधला, जो की सीड आहे, तर त्यामध्ये आपण सीड मॉर्फॉलॉजी पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण सीडची डेफिनेशन कशी आहे, सीडची डेफिनेशन काय आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याचे महत्त्वाचे पार्ट्स कसे आहेत, त्या पार्टचं फंक्शन काय आहे, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. सो if you have any type of doubt and query regarding the morphology of that crop or morphology of the different parts such as root, stem, leaf, flower and fruit, ask with me. So thank you.